बाप्पा निघाले आपल्या गावाला, चैन पडे ना आम्हाला. आई रडते गौर चालले म्हणून. बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेलवर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील. तेही कसं लगेच. तर मित्रांनो, आज गणपतीचा 5वा दिवस, गणपती विसर्जनाचा दिवस. आपले गणपती त्या ठिकाणी मखरात होते देवघरामध्ये, आणि आता आपण त्यांना इथे उतरवून ठेवलेलं आहे खाली. आणि आता थोड्याच वेळात ढोल वाजायला सुरुवात होईल आणि 4:30चा टायमिंग दिलेला आहे. त्यावेळेत गणपती विसर्जनासाठी पूर्ण वाडीचे निघतील. मग तसं आपणही निघू. बघा, सुरुवात झालीच आहे वाजायला. चला तर मग. मला जास्ती काही शूट नाही करता येणार आहे, कारण गणपती मला घ्यायचा आहे. आज कोण भेटलं तर बघूया, कोणीतरी शूट करेल, नाही तर सरळ माळावरती. शेवटचा फोटो सेशन. बाप्पा निघाले आपल्या गावाला, चैन पडे ना आम्हाला. भाऊक क्षण असतो हा. आई रडते गौर चालले म्हणून. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. घालू लागला असता. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. मंगल मूर्ती मोरया.
मोरया गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती काय घाई पाठवून दे. आणि हे मध्ये मध्ये मस्ती करतात ना. गणपती आहे राजावर ऐकत नाही. टाक इथे. हा टाक. अरे टाक, मी कॅच घेतो तुला. ऐकत ना तू टाक. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती इथे माती बघ आली का करू बंद करू का बंद. गणपती विसर्जन अशा पद्धतीने झालेलं आहे. फुल धमाल जल्लोष. विसर्जन करून आलो आहोत. मंदिरामध्ये इकडे दर्शन घेतलं आणि आता सगळे घरी गेलेत. मी आणि दीपक आहे इथे फक्त. आम्ही पण निघालो आहे. तर हा फोटो काढत होता तेवढे त्यांनी अजून एक फोटो काढला माझा. याच्यात दिसेलच तुम्हाला.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.